नमस्कार मित्रांनो, मी रोहन. आपण पाहतात शेती संगोपन यूट्यूब चॅनल. मित्रांनो, या व्हिडिओमधून आज आपण उस्मानाबादी शेळी पालन यशोगाथा आज आपण पाहणार आहोत. सत्यवान भोसले या युवकाने सुरुवातीला एक शेळीपासून सुरुवात करून आज त्या शेळी पालनाची 40 शेळ्यामध्ये रूपांतर केलेले आहे. तर त्यांना या शेळी पालनामधून वार्षिक 2.5 ते 3 लाख रुपये निव्वळ नफा होत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या शेती संगोपन या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व समोरील बेल आयकॉन बटन दाबा. नमस्कार. नमस्कार. आपला परिचय? सत्यवान नारायण भोसले, आनवली तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. आपण हा शेळी पालनाचा व्यवसाय कधीपासून करताय? गेले 30 ते 40 वर्ष झालं या शेळीपालन व्यवसायामध्ये आहे. ज्यावेळेस तुम्ही शेळी पालनाला सुरुवात केली होती त्यावेळेस तुम्ही एकूण किती शेळ्या खरेदी केल्या होत्या? ज्यावेळेस शेळीपालनाला सुरुवात केली ती त्यावेळेस आपण एका शेळीपासून हा व्यवसाय चालू केलेला होता. ते आमच्या आजीने एक पिलो आम्हाला दिलता आणि त्यापासून एवढे आम्ही या ठिकाणी उत्पादन केले. मग आज रोजी आपल्याकडे एकूण किती शेळ्या आहेत? आज रोजी आपल्या फार्मवरती 40 शेळ्या आहेत. मग या 40 शेळ्या त्याची करडं. हां. मग सुरुवातीला तुम्ही जे शेड केलं होतं ते कसं केलं होतं? छपराचं शेड होतं आपलं. त्या कमी खर्चामध्ये आपण त्या ठिकाणी ते शेड केलेलं होतं. म्हणजे की नवीन जर शेळी पालक असेल तर त्यांना शेडवर कमी खर्च करायचा. हां, शेड. आणि आपल्या जे शेळ्या आहेत जर काय आपला बाकीचा खर्च आहे त्यामुळे तुम्ही वर करायची. ज्यावेळेस आपण नवीन शेळी पालन सुरुवात करणार आहे तर शेळीची निवड कशी करायची? शेळीची निवड कारण तुम्हाला अनेक जातीच्या शेळ्या आहेत तुमच्याकडे. आफ्रिकन बोर आहे, बिटल आहे, सोजत आहे, जमनापारी आहे. पण तुम्हाला त्या शेळीत आपल्या टेबल मार्केटला कुठली शेळी चालते तर आपल्या मार्केटला सोलापूर जिल्ह्यामध्ये म्हणलं तर उस्मानाबादी शेळीला शिवाय मार्केट नाही. म्हणजे उस्मानाबादी शेळीच्या बोकडांचं जे मटण आहे त्याची खूप चर्चा आपल्या महाराष्ट्र आणि महाराष्ट्रभर सुद्धा. त्यामुळे निवड करताना उस्मानाबादी शेळीची निवड करायची. नर कसा निवड करावा? नर कसा असावा? नर चांगला दशपुष्ट असावा, लांब सडक असावा, त्याचा बांधा चांगला असला पाहिजे. कारण काय समोरून नर तोंडापासून लांब असतो, मागच्या साईडला थोडा आकूड असतो, असा नाही. नर हा चपळ असला पाहिजे, लांब सडक नर गरजेचा आहे शेळीपालनामध्ये. नरावर अवलंबून असतात पिल्लं पडण्याची प्रजनन क्षमता. तुम्हाला ह्या गोठ्यामध्ये एकूण किती शेळ्या? तुम्ही साईज किती आहे, लांबी रुंदी किती गोठ्या तुमच्या? आता आपलं 40 फूट शेड आहे. 40 फूट लांबी, रुंदी 12 फूट ठेवलेली आहे. आपण 4 कप्प केलेले आहेत. गाभण शेळ्या एकीकडं, करडांची संख्या एकीकडं आणि भाकाड शेळ्या एकीकडल्या साईड. ह्याला आपला एकूण किती खर्च आला होता? ह्याला जवळजवळ आपले 1.5 लाख रुपये ह्या शेडला गेलेले. तुमच्या फार्मवर ज्या शेळ्या आहेत त्यांना कोणते आजार होतात का? आजार ते आपल्याला कळलं पाहिजे. आजार अनेक पद्धतीचे होतात. सर्दी आहे, पुन्हा माव्यासारखा आजार आहे, पुन्हा दगडीसारखा आजार आहे. अनेक प्रकारचे आजार आहेत पण ते आपल्याला ओळखता आले पाहिजे. येऊ नये म्हणून ट्रीटमेंट करणं गरजेचं आहे, आजार होऊ नये म्हणून. आता माव्यासारखा आजार यायला लागला तर शेळ्याच्या तोंडावरती फोडे उठतात. मग ते उठल्यानंतर आपल्याला मार्केटमध्ये स्प्रे मिळतो, तो मारल्यानंतर ते जागेवर थांबतं. पण आपण नाही लक्ष दिलं की ते वाढते मग जास्त. ज्यावेळेस नवीन शेळीपालन सुरुवात करणार आहे त्यावेळेस सर्वात महत्त्वाचं काय करणं गरजेचं आहे? सर्वात महत्त्वाचं त्यांना शेळी खरेदी करताना चांगली दष्टपुष्ट शेळी, आजारी शेळी खरेदी करणं गरजेचं आहे. ट्रेनिंग वगैरे घेणं गरजेचं आहे का? ट्रेनिंग गरजेचं आहे कारण तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे की कारण शेळी कशा पद्धती, शेळीचं माज, प्रजनन क्षमता, वेल्यानंतर किती दिवसात माजते हे माहिती गरजेचं आहे. ते ओळखता आले पाहिजे शेळी हे. कारण काही शेळ्या अशा असतात की बंदिस्त केलेला असतो फॉर्म, त्यात नर नसतो आणि त्यांना माज माहीत नाही. वर्ष शेळ्या काय फळत नाही त्या. मग असेही काही शेळीपालक बंद पडलेले आहेत. त्यामुळे प्रशिक्षण घेणं गरजेचंच आहे. आता गेल्या काही वर्षामध्ये आपण पाहतो की नवीन शेळीपालक उभारतात परंतु ते टिकून राहत नाहीत, ते कुठेतरी फेल जातात. मग याच्या पाठीमागची कारणं काय तुम्ही सांगू शकता? आता कारण का शेड मोठ्या पद्धतीनं शेडवर खर्च केलेला असतो. शेड केल्या शेळ्या आणलेल्या असते त्या चारा व्यवस्थापन नसतं, त्यांना माहीतच नसतं चारा अगोदर लावायचा. मग काही शेळीपालक काय करतात, शेडवर खर्च कमी करतात, चारा तयार करतात आणि शेळ्या खरेदी करत असताना कुठंतरी ते चुकतात. त्यामुळे ते शेळीपालन खड्ड्यात जाते. आणि काय सगळंच करतात, शेळ्या बी आणतात, चारा बी व्यवस्थापन करतात पण त्यांना लसीकरण माहीत नसतं.
मग त्या कुठल्या लशी द्यायच्या हे जर माहीत नसलं, अचानक रोग आला, ड्रंगळण्यासारखा जर रोग आला तर भयानक संकट होऊ शकतं. त्यात अनेक पिली मरतात, शेळ्या मरतात. त्यामुळे ते लसीकरण माहीत असणं गरजेचं आहे. त्यासाठी प्रशिक्षण घेणं महत्त्वाचं आहे आणि मगच शेळीपालन चालू करणं गरजेचं आहे. म्हणजेच की शेळीपालन सुरू करण्या अगोदर शेळीपालनाबद्दल जे काही ज्ञान आहे ते घेणं गरजेचं आहे. गरजेचं आहे. व त्यासाठी आपल्याला ट्रेनिंग घेणं गरजेचं आहे. गरजेचं आहे. कारण का तुम्हाला शेळीला कुठला रोग आला हे माहिती पाहिजे, तरच ते पुढचं तुम्ही हँडल करू शकणार आहे. रोगच माहीत होत नसेल, शेळी आजारी आहे, आपण कसं आजारी असल्यानंतर आपण डॉक्टरकडे जातो, तसं शेळीला सुद्धा आजारी असल्या म्हणल्यानंतर डॉक्टरकडे नेणं गरजेचं आहे. आपलं प्राथमिक उपचार करणं गरजेचं आहे. गरजेचं आहे. आपल्या फार्ममध्ये शेळ्या आहेत, त्यांचं पिल्लं देण्याचं प्रमाण कसं आहे? आता आपल्याकडं बऱ्याच 2 पासून आहे ते 4 बी होतात, 5 बी होतात. पण आपण जास्तीत जास्त 2ला जास्त महत्त्व देतो. कारण 4 झाल्यानंतर पाजणं बी ते 2 धरायची 2 पाजायची हे प्रत्येक वेळेस आपण करू शकत नाही. पण 2-3चं प्रमाण जादा आहे. आपलं 90% आणि 70% आपल्याकडे पिलांचं प्रमाण आहे. म्हणजे की 2 कडनं जन्म दिला तर ते चांगलं राहते. चांगलं राहते. ह्या शेळ्या आजारी पडू नये म्हणून तुम्ही लसीकरण कोणकोणतं करता? लसीकरण PPR आहे, घटसर्पाचं आहे, पुन्हा बूस्टर म्हणून आहे. अनेक प्रकारचे लसीकरण आहे. घटसर्पासारखे हे लसीकरण त्या वेळेस ज्या त्या महिन्यामध्ये आम्ही ते शेळ्यांना देतो. तुम्हाला ह्या 40 ते 50 शेळ्यापासून वर्षाला सर्व खर्च वजा करता उत्पन्न किती राहते तुम्हाला? ती जवळजवळ 2.5 लाख रुपये निव्वळ नफा त्या माध्यमातून आपल्याला राहू शकतो. पण आपल्याकडे कष्ट करण्याची ताकद, जेवढे तुम्ही कष्ट कराल तेवढं त्यातनं इन्कम आहे. तुमच्या फार्ममधली सकाळी तुमची सुरुवात आहे, जे दैनंदिन जीवन आहे शेळ्यांचं रोजचं रुटीन आहे, ते कसं चालू होतं? सकाळी उठल्यानंतर ज्यावेळेस 7 वाजता आम्ही ज्यावेळेस उठून शेळी पालनामध्ये आपलं कसं असतं, निवांत शेळीपालक काय करतो, निवांत उठतो. शेळ्या आहेत, पण शेळ्यांना आजार हा इन्फेक्शनपासून जास्त होतात. इन्फेक्शन घाणीपासून जास्त. मग शेळ्या उठल्यानंतर आम्ही पहिल्यांदा शेळ्या बाहेर काढतो, स्वच्छ जागेमध्ये सोडून नंतर पिलं पाजणे असेल त्यांची ती पिलं पाजतो. त्यांना परत चारा नियोजन कसं, त्यांचा खुराक काय दिला जातो? त्यांना मकाईचा खुराक आम्ही देतो, पुन्हा पेंड आहे, अशा 2 प्रकारचा खुराक आम्ही त्यांना देतो. म्हणजे तुमच्याकडे जे शेळीपालन ते अर्धबंदिस्त आहे. अर्धबंदिस्त. पण अर्धबंदी असून सुद्धा तुम्हाला खूप चांगलं असं तुम्हाला उत्पन्न भेटतंय व तुमच्या शेळीपालनावर तुम्हाला चांगलं यश भेटलेलं आहे. तर नवीन उद्योजक आहेत ज्यांना शेळीपालन करायचं आहे, तर त्यांना तुम्ही कोणता सल्ला देऊ शकता? आता नवीन उद्योजकांना पहिल्यांदा उद्योजक व्यवसायात पडलत असताना प्रशिक्षण घेणं गरजेचं आहे. त्यांना कारण का जाती माहिती असणं, पहिला आजार व्यवस्थापन, गोठा, ही जर 5-6 गोष्टी त्यांना जर माहीत झाल्या तर ते शेळीपालन यशस्वी होऊ शकतं. पण त्यांना जर जाती माहीत नसतील किंवा आहे तर ते शेळीपालन जास्त दिवस टिकत नाही. कारण का त्यांना माहीतच नसतं, स्वच्छता माहीत नसते. मग अशा किरकोळ गोष्टीपासून शेळ्या ही दगावू शकतात. आता कसं आहे, अनेक पोटफुगी आजार आहे ही माहिती पाहिजे. शेळीचं आपल्या पोट फुगलेलं आहे, ती जर माहिती नसेल तर शेळी पोट फुगून 10 ते 15 मिनटात मरू बी शकते. अशा गोष्टी 5-7 गोष्टीवर लक्ष दिलं तर तुमचं शेळीपण अतिशय उत्कृष्ट पद्धतीचं होणार. आता बऱ्याच लोकांच्या आपल्याला कमेंट येतात, आपल्याला फोनवर येत असतील की लहान काळांची वाढ होत नाही. जसं की ज्या प्रमाणात त्यांची वाढ व्हायला पाहिजे तशी वाढ होत नाही, वाढ खुंटते. तर याच्या पाठीमागचं काय कारण आहे? कारण का शेळी गाभण असताना त्या शेळीकडे विशेष लक्ष देणं गरजेचं आहे. तिला खुराक देणं गरजेचं आहे. तिचं जे काही लसीकरण असेल, तिला जेवढा जास्त खुराक मिळेल तेवढं पिलांची वाढ झपाट्यानं होती. पण कसं होतं, शेळीपालकाचं दुर्लक्ष होतं त्या स्प्रेडमध्ये. शेळी मोकळी असल्यानंतर खुराक द्यायला किंवा जे काही लसीकरण करायचं माणूस त्याच्याकडे लक्ष देत नाही. मग तिथंच त्या पिलाची वाढ कमी झाल्यामुळे ते पिलू जन्मल्यानंतर त्याची वाढ होणारच नाही ना. म्हणजे जे चांगल्या दष्टपुष्ट जसं आपलं पैलवानांना खुराक दिलं जातं तशा पद्धतीचं आहे. तुम्ही जर पैलवान कुस्तीला चालल्यानंतर खुराक देऊन उपयोग नाही, कुस्तीच्या अगोदरपासून त्याला तयारीला धरावं लागतं. तसंच या शेळीपालनामध्ये ज्यावेळेस गाभण शेळीला खुराक देणं तितकं महत्त्वाचं आहे. त्यापासून पिलाची वाढ झपाट्यानं होणार. म्हणजे की आपल्या शेळीपालन सर्वात महत्त्वाचं उत्पन्न म्हणजे आपले लहान करडे आहेत. लहान करडे आहेत. जर त्यांना जर जोपासना व्यवस्थित झाली नाही तर आपल्याला उत्पन्नामध्ये नक्कीच घट होणार आहे. नक्कीच घट, त्यात काही शंकाच नाही. आता नवीन बरेच उद्योजकांचे प्रॉब्लेम असा आहे की त्यांना शेळीपालन करायचं आहे परंतु त्यांच्याकडे भांडवल नाही. मग बँकेकडे गेलं त्यांना कर्ज प्रकरण कशा प्रकारे त्यांनी घ्यावं किंवा त्यासाठी काय केलं पाहिजे? कसं आता शेळीपालन अनेक शासनाच्या योजना सुटतात, त्या योजनेची दखल माहिती घेणं गरजेचं आहे.
आता त्या ठिकाणी आपली बँकेत क्रेडिट बी असणं गरजेचं आहे, कारण का तुम्ही ज्यांच्याकडे पैसा नाही त्यांनी 2 शेळ्यापासून सुरुवात करावी. कारण मी तर म्हणतो कुठल्याही बँकेकडच्या दारात जायची काही गरज नाही. तुम्ही 2 शेळ्या सहजासहजी घेऊ शकता आणि 2 शेळ्यापासून 4 करडं झाल्यानंतर त्याचं वाढवत जायचं. आपल्याला लगेचच काय आपण 100% यशस्वी होणं गरजेचं नाही. तुम्हाला बरेच दिवस यात जावे लागणार आहे. 10-20 वर्ष तुमची गेल्यानंतर तुम्ही स्टेबल होणार आहे. लगेचच काय आज तूप खाल्ल्यानंतर रूप येऊ शकत नाही. त्यामुळं आपण जास्तीत जास्त दामानं होईल तेवढ्या पद्धतीने करणं गरजेचं आहे. आपल्याकडे जे काही उस्मानाबादी शेळ्या आहेत त्यांचे लहान करडांची पाटरांची विक्री करता का आपण? हा, विक्री करतो की 6 महिने झाल्यानंतर आपण विक्री असते. म्हणजे जर नवीन उद्योजकांना जर आपल्याकडे जर शेळ्या किंवा बोकडं लहान पाटी जर हव्या असतील तर त्यांना ते मिळू शकतात. मिळू शकतात. आपण ज्या तरुण व्यावसायिकांना चांगल्या पद्धतीच्या पाटी 1 नंबर महाराष्ट्रातली आपली सोलापूर जिल्ह्यात 1 नंबर शेळी फार्म आहे आपला. त्या ठिकाणी आपण पाहिजे त्या युवकाला टेबल होण्यासाठी आपण देऊ शकतो. 5, 10 काय 20 मागेल तेवढ्या आपण शेळ्या पाटी देऊ शकतो, काय अडचण. जाता आपल्या मित्रांना तुमचं पुन्हा एकदा परिचय मोबाईल नंबर सांगा. आपला शिवप्रेमी शेळी फार्म. माझं नाव सत्यवान नारायण भोसले, मुक्काम पोस्ट आनवली, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर आहे 9923963313. आपण जे आम्हाला शेळी पालनाविषयी जे काही मौल्यवान अशी माहिती दिली, मार्गदर्शन केलं त्यावेळेस तुमचं आपल्या शेती संगोपन या यूट्यूब चॅनलमार्फत धन्यवाद. थँक्यू सर.